अबाउट होम चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण पाचवी पाहणार आहोत। पाचवीसाठी काय काय लागतं आणि ती थोडक्यात कशी करतात। सर्वप्रथम आपल्याला पाटा आणि वरवंटा लागतो। इथे आहे ही रुईची पानं, ती 7-9 प्रत्येकाकडे थोडंसं वेगळं असतं। ही रुईची पानं घेतली, विड्याची पानं घेतली आणि हे असं पाचवीचं सामान भेटतं। पाचवी पूजा 70 रुपयाला पॅकेट भेटलं जातं। हे शेंदूर काढण्यासाठी आपण एक वाटी घेतली आहे आणि हे आहे निवडुंग लागतो आणि लवासा लागतो। आता मला लवासा भेटलेला नाहीये, तो मी घेतलेला नाहीये। इथे पाट्याच्या मध्यभागी दगडी दिवा लागतो, तर आता तो मिळत नसेल तर मग असा तुम्ही एखादा दिवा ठेवलात तरी चालेल। कणिकमध्ये हळद घालायची आहे आणि असे दिवे बनवायचे आहेत। हे मी 9 बनवले आहेत। तर हे 4 आपल्याला खॉटची पूजा करून 4 कोपऱ्याला ठेवले जातात, 4 पाट्यावर ठेवले जातात आणि एक बाथरूम मध्ये जिथे आंघोळ घालतो बाळाला तिथे वापरला जातो। इथे आपण हरभरे आणि गहू असे भिजवून घेतलेले आहेत, याला घुगऱ्या म्हटले जातं। आणि इथे आपण जी बाळाची आई आहे तिची आपण ओटी भरण्यासाठी ब्लाउज पीस, नारळ किंवा असं खोबरं घेतलं। हे ओटीचं पूर्ण सामान आपलं तांदूळ किंवा गहू घेऊ शकता। इथे आपण असा दोरा घेतलाय, तर ह्या दोऱ्याचे 2 तुकडे करून घेतलेत। एक बाळाच्या गळ्यात आणि आईच्या गळ्यात हा दोरा बांधला जातो। त्यामध्ये वेखंड घालायचं असतं, बांधायचं आणि हा गळा एक दिवस तरी ठेवला जातो। नैवेद्यासाठी गुळ आणि खोबरं घेतलं आहे आणि ते आज बाळाला म्हणजे आपण 4 ते 4 दिवस जुने कपडे वापरतो। पाचवी नंतर बाळाला नवीन कपडे वापरले जातात आणि आज आपण पाचवीसाठी बाळासाठी नवीन कपडे। तर अशी सोन्याची सटवाई असते, तर ती छोटी मिळते सोनाराकडे, ती पाचवी पूजनला लागते। तर ही बाळाच्या गळ्यामध्ये घातली जाते, काळ्या दोऱ्यामध्ये घालून, जर टोचू शकते म्हणून मग हाताच्या मनगटीमध्ये घातलं ओवून तरी चालते। ऑप्शनसाठी ताट घेतलेला आहे आणि आपल्याला भाकरी आणि मेथीची भाजी असं नैवेद्य 2 लागतात आणि वरण भाताचे। काही जणांकडे आपल्या पुरणपोळीचाही नैवेद्य असतो, आमच्याकडे भाकरी आणि मेथी। इथे आपण शेंदूर घेतलाय, त्यामध्ये तेल घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि ह्या रुईच्या पानांवर असं गोल काढायचं, खाली एक रेख काढायची काडीपिटीच्या साहाय्याने आणि 2 हात आणि पाय काढले जातात। हे देवीची रूपं मानलं जातात, काही जण ही सटवाई असं मानलं जातं, म्हणजे त्याचीच पूजा केली जाते। तर अशा प्रकारे 2 हात आणि 2 पाय काढले जातात। ही रुईची पानं तुम्हाला मारुतीच्या मंदिराच्या बाहेर भेटून जातील। तर हे अशा प्रकारे आपण ही पाट्यावर मांडून घ्यायची, वरवंट्याच्या शेजारी ठेवून। तर ही मी 5 घेतली, काहीकांकडे 7-9 अशाही प्रकारे असू शकतात। तर अशी छान मांडून घेतल्यावर थोडेसे तांदूळ पुढे ठेवायचे आहेत, त्यावर तुमच्याकडे असेल तर दगडी दिवा ठेवा, नसेल तर माझ्यासारखी अशी पंती एखादी ठेवली दिवा घरातला तरी चालेल। 4 ठिकाणी 4 कणकेचे दिवे ठेवायचे आहे आणि मध्ये आपला दिवा ठेवायचा आहे। तोही नसेल तर तुम्ही तिथे मोठा कणकेचा दिवाही ठेवू शकता। आणि आपल्याकडे ओटीचं सामान असतात 5 गोष्टी, त्या आपण 5 दिव्यांपाशी अशा प्रकारे मांडून घ्यायच्या आहे आणि जे पुडीमध्ये सामान असतं त्यातलंही सगळं पाट्यावर ठेवून द्यायचं आहे। अशा प्रकारे हे मी मांडून घेते आणि यापुढे मी गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य ठेवलाय। हा नाडा असतो, एका वाटीमध्ये ओवा आणि हिंग घ्यायचं आहे, ते ठेवलेलं आहे। इथे घुगऱ्या बाळाच्या पाचवीच्या पूजल्या जातात, त्याही आपण ह्या पाट्यावर ठेवल्या जातात। निवडुंग नर्सरीमध्ये भेटून जातं, ते एक तुकडा आणून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत, तेही अशा प्रकारे ठेवलं जातं। 5 ठिकाणी मांडून घेतलं जातं, म्हणजे जसं तुम्हाला जमेल तसं। हे दोऱ्यामध्ये 2 दोऱ्यामध्ये वेखंडाचे तुकडे छोटेसा आणि एक मोठा बांधून घ्यायचा, ते बाळाच्या आईच्या आणि बाळाच्या गळ्यात थोडं 1-2 तास तरी ठेवलं जातं। हे 4 दिवे मी पाट्याच्या पुढे ठेवलेले आहेत, ते खॉटच्या पूजेसाठी, खॉटच्या पूजेच्या तिथे मांडायचे असतात। औक्षणचं ताट आणि आपण बाळाच्या आईची ओटी भरायची, नैवेद्य, अशा प्रकारे हे सर्व मांडून घेतलं की दिवे लावून घ्यायचे आणि ह्या पाट्याची पूजा केली जाते। हळदी कुंकू वाहून घ्यायचं, ओवाळून घ्यायचं। या पूजेसाठी कमीत कमी 5 तरी सवाष्ण हव्यात, त्या बोलवायच्या आणि करून घ्यायची पूजा। तर 5 जणींनी ह्या पाट्याला हे करून घ्यायचं आणि ह्या पाट्यावर एक रात्री सटवाई येऊन आपल्या बाळाचं नशीब लिहून जाते असं मानलं जातं। तर आता दिवे चालू आहेत म्हणून तो कागद आणि पेन मी जरा पाट्याच्या पुढे ठेवलेला आहे। जरा दिवे नॉर्मल विजायला आले की थोडंसं मी त्या पाट्याच्या तिथे तो पेपर आणि वही ठेवणार आहे।
तर हे सगळ्या 5 जणी आम्ही वाहून घेतो आहे. तर ह्या नैवेद्यासाठी दहीपात पण काही ठिकाणी लागतो. प्रत्येकाची परंपरा थोडीशी वेगळी असते, कमी जास्त असू शकतं. आमच्याकडे अशा प्रकारे केली जाते. आणि हे असं मांडून झालं की आपण बाळ 2 मिनिटं पाट्याच्या पुढे ठेवलं जातं. आता हा मी नैवेद्य दाखवून घेते. पूर्ण नैवेद्य दाखवून झाला की बाळाच्या आईच्या मांडीवर घेऊन पाट्याच्या पुढे बसायचं, दोघांनाही नमस्कार करायला लावायचं आणि बाळाच्या आईची ओटी भरायची. आणि हा आपण नैवेद्य बाथरूम मध्ये ठेवण्यासाठी घेतलेला आहे. हे 4 दिवे 4 खॉटपाशी ठेवले जातात आणि त्याला हळदी कुंकू वाहून पूजा केली जाते. एक छोटीशी सटवाई मिळते, साधी असते किंवा तुम्ही सोन्याची करून पाट्यावर पूजा करून झाली की बाळाच्या गळ्यात किंवा मनगटामध्ये बांधली जाते. आणि चला, हा 5वीचा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. थँक्यू.